पानी नहीं है क्या? कायचं पाणी पाणी नाही काय नाही इकडं. बारिश नहीं होता हं. तो फिर ये कैसे चलता है ये? मग अशा लांब लांब विहीर येतात. परत ह्यानी येतं नळ येवाज नाही येतं उरी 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 4 दिवसा 5 दिवसा. तुम्हाला पाणी येता तिथं होतं का पाणी? हाँ उधर पानी होता, हा ते विहिरीचं दिरा असं इधर नहीं होता. नाही ना. खेती का काम कैसे चल रहा है? खेती में पानी नहीं तो क्या चलेगा, खेती में है ही कुछ जल गया पानी जल नहीं गया पीने तो के उसके लिए लिए कुछ हुआ नहीं। पानी नहीं गाँव में खेती के लिए तो पानी नहीं. Ashti Taluk, a quaint place in B district, sitting calmly in the Marathwada region. It is one of the regions hit badly by drought this year. We had visited the place in association with the NAM Foundation. Our intention to survey the place and identify families which needed financial help the most. This would help NAM better utilize the limited resources at their disposal. We seek to show you the geography of drought in Maharashtra with the help of a small example, that of village Ashti, through these glimpses of our experiences. और खेती का पानी खेती को पानी नहीं ना, नहीं है. बिल्कुल पानी नहीं भाऊ. पानी है तो पीक आता ना, पानी नहीं. 5 साल हो गए तो बारिश नहीं. ये पाउस के पानी थोड़ा वो कितने महीने के लिए होता है पाउस का पानी? पाउस का 1 महीना 1.5 महीना पाउस कभी कभी आता. इस साल हुआ है बारिश? नहीं ना, बारिश तो नहीं हुआ. त्याला काय उत्पन्न येत असलं माहिती आहे तुम्हाला अंदाजे? म्हणजे वर्षाला किती कमावते ते जमिनीतून थोडक्यात बघ अंदाजे सांगा. म्हणजे असं काही खर्च काय आता पाणीच नाही तर झालं गहू खायापुरता गहू ज्वारी. आणि उत्पन्न किती आहे वार्षिक तरी? वार्षिक उत्पन्न काय होतं उत्पन्न सांगतच नाहीत बाया. काय म्हणजे असं आज 4 वर्षापासून दुष्काळच आहे ना, काहीच पिकच व्हायना 4 वर्षापासून. दूसरा कोई इनकम का सोर्स क्या है? इनकम वो सीमेंट काम कर जाते लोग, उधर उधर गांव में जो काम मिलेगा वो करते. खेती में तो काम नहीं ना. इधर कोई दूसरा काम करता है, कोई सब्जी बेच रहा है, कोई वो रसवंती का रहता है ना वो चलाते हैं, गोंडी का काम करता है, कोई गाड़ी चलाता है. और परभनी जिले में से बोले तो बहुत आधी से भी ज़्यादा इधर है, सिक्योरिटी में आधी से भी ज़्यादा है परभनी जिले से बोले. While surveying Ashti, we came across a village, Pangra, where every single person from the village had left for the cities, deserting the village. आणि काही आजारी बिजारी पडल्या तर पैसे काय कशाचं आता काय आता लई ती अवघड आहे बाबा. कोण करीत असतं आता स्वतःच करीनात. उनका रहने के लिए खाने पीने के लिए इधर से पैसा देते वो खरीद के खाते हैं. उनको गांव का आदत है, वो बूढ़े लोग हैं इसलिए सिटी में नहीं रहते हो. When human beings are faced with food scarcity, one might expect that there would be very little left for cattle. Government arranges for fodder and water at a place called Chhavni, which serves as a common place for cattle for about 4 to 5 villages. Cattle, along with their owners,
stay at Chhavni throughout the summer. सरकार का उत्पन्न सरकार का जो मिलता वो थोड़ा मिलता हो। आज हेक्टरी खर्च आता 10-15 हज़ार और मिलता 1000-1500, तो वो भी टाइम पे नहीं मिलता ना। अभी तक फक्त बैंक में लोग जाते, कभी मिलने का कभी मिलता, अभी तक मिला नहीं ये साल। हर बार अलग अलग आमदार होता है, वो रास्ता करेगी, गांव का सुधार करेंगे, पाइपलाइन करेंगे, पानी देगी। उसके बाद में इधर गांव में आपस में झगड़ा लग जाता है। हाँ, ये अच्छे तो दिन तो नहीं आए, लेकिन अभी बुरे दिन आए, पानी पीने के लिए भी नहीं रहा। ये तो बात सही है ना। अभी इतने लोगों की समस्या है, कोई गाँव अभी जो बस्ती में रहता है उसको वो कहाँ से पानी लेके जाएंगे? 1-2 किलोमीटर से पानी लाना पड़ता है उसको। कम से कम ये टैंकर में जो भी पानी आता है वो दूर से लाना पड़ता है। अभी वो पानी लाइट भी नहीं रहती और उसके वजह से वो सेत तालाब में पानी भर के रखते हैं। वो सेत तालाब का पानी होगा तो ये पाला बिला सब गिर के वो थोड़ा फार गंदा ही हो जाता है। लोगों को बांटने के लिए जाएगा तो लोग हर लोग बोलते हैं, एक ड्राइवर रहता है, उसने कौन के साथ बात करने का कि पानी में कचरा है, ये है, वो क्या समझाएगा लोगों को। और लोग कहते हैं इधर पानी आया उधर नहीं आया, तो क्या करेगा? लाइट रहती है 12 घंटा, 8 क्या 12 घंटा, 10 ही घंटा रहता है। 10 घंटा 10 घंटा रहती है। 10 घंटे के बाद लाइट जाती है तो पानी नहीं, बोर है उसमें से भी पानी नहीं निकलता। दिन में लाइट रहता है, रात में रहता है? और लाइट का 2 समय है, रात को 12 बजे आएगा तो सुबह 10 बजे रहती है, सुबह 10 बजे आएगी तो शाम को 6 बजे तक 4 बजे जाती है। तो 1 घंटे में कोई प्रॉब्लम हो जाती है, वो तो आदमी समझ सकता है, लेकिन ये ऐसा कौन समझ सकता है? इस साल नहीं मिला? नहीं मिला। पिछले साल मिला था। कितना मिला था? कोई हेक्टरी 1000-1500 पर फैमिली। अच्छा, सबको मिला था या किसी को मिला था? सबको मिला, सबको मिला। तो थोड़ा। अच्छा, कभी कोई गवर्नमेंट का कोई मंत्री आया है इस सब एरिया में? नहीं। बँकेचं काय घेऊन बसले तुम्ही? बँकेची कागदपत्र असले शोध आणि बँक देऊन किती देणार? बरे सरकार जे समजा कर्जमाफीचा निर्णय घेतला तुमच्यापर्यंत कसं काय आमचं काय संबंध येत नाही त्या कर्जमाफीत. आम्ही आता खाजगी कोणाच्या शेतकरी फायद्यासाठी होतं मग समजा हे मोठ्याल्या लोकांच्या, जे बँकेवाले गबर लोक आहेत ना, हे पुढारी आमचे तमके, यांच्याकडेच कर्ज आहे आणि यांचंच कर्ज माफ होईल. शेतकऱ्याचं काही होत नाही, शेतकऱ्याचं काही होऊ शकत नाही. हे जे ना हे बडे लोक लांडगे, हे बडे लांडगे यांचंच कर्ज माफ होणार, दुसरं तर नाही. बरं बोरला जे खर्च येतो तो कुठून भेटतो? म्हणजे तुम्ही स्वतःच टाकला की त्याला काही सबसिडी वगैरे काय? नाही, खाजगी सावकाराकडून पैसे काढले, पैसे आणि ते करून बोर सब घेतले, ती बोर फेल गेली. आता शेतीला खर्च, लागवड अमुक हे खर्च जवळ 25,000 रुपये खर्च येतो कांद्याचे. आणि शिवाय कांदे जळून गेले म्हणजे हे कर्ज ती कर्ज दोन्ही कर्ज बोकाटे झाले. टक्केवारी ज्यादा होत चालली ना, म्हणजे याच्यामुळे इतका शेतकरी वाढ पाळला. आता पण हे कर्ज सांगून काय उपयोग आहे? कैची ते सापडल्यासारखं दोन्हीकडून कैची ते सापडल्यासारखं म्हणजे सावकाराचं वाढतच चाललंय. या कैचीतच करा, आम्ही शेतकरी फार संपलो. तुम्ही सांगा आणीबाणीचा विषय, सावकारकी जर नाही करता तर एकाने डूब दिली ना तर 100% लोक कोणी देऊ शकत नाही. Though the villages surveyed had school buildings, most of them remained closed for 2 to 3 days every week. Some others have remained closed since the onset of drought due to the lack of students. आज छुट्टी है, कल भी छुट्टी, मंगलवार को हाई स्कूल छूटता है. हाई स्कूल में पानी मांगता है ना,
पीने के लिए बच्चों को। वो सब आपसे लेता है। हाँ आता एवढ्या मुलामध्ये मला एकच मुलगी इथे दिसते समोर उभी आहे. कितीला येत आहे तू? 7वीला. किती शिकायचं पुढं? जवळ शिकवतो तवर. मला हे तू कितीला म्हणली? 4थीला. आणि छोटी? 2रीला. आणि आता तुम्ही एका मुलीचं लग्न झालंय 12वी होऊन हा हा हा. आणि आता एक मुलगी लग्नाला आलेली आहे. मग पुढे शिकवला वगैरे नाही? नाही ना हो. आता शिकायला सोयीच नाही ना इथं हा हा. खेडेगाव सोयी आजूबाजूला शाळेत नाही ना. शिक्षण? मग धानुऱ्याशिवाय कड्याशिवाय सोयीच नाही. हा, हा, हा. जाण्या येण्याची असं पोरींची लावू वाटत नाही. हा. असं आहे ना हो. तारा दुसरी काय आहे? लड़की 12वीं को हो गई है, अभी इम्तिहान दिए है 12वीं का। यहाँ सूखा गिर गया है। सूखा गिरने की वजह से इसकी लड़की की शादी अभी ये साल ये कर नहीं सकता है। अगले साल जब बारिश होगी, पैसा नहीं है उसके पास, पैसा आने के बाद शादी बना देंगे। अगले साल बारिश नहीं हुआ तो? नहीं हुआ तो ये प्रॉब्लम तो वही तो आई। हाँ वही तो नाही झालं काय करणार? क्या करें? गैस तो कोई लोग लेते, कोई लोग नहीं लेते। जो लेते हैं कितना लेते हैं? बोले तो 25,000, 50,000, 1 लाख 1.5 लाख। हाँ, जैसा वो कोई सर्विस वाला रहेगा तो ज़्यादा ही लेती। सर्विस वाला होगा तो 1 लाख के आगे. हाँ नाही ना नाव निस आलं आलं गेलं गेलं म्हणते. लय गरीब म्हणजे मला कसं साल महिने घालून खातो. बर लय गरीबी आहे. वावर नाही काय एवढं घरी एवढं. बस. आणि मुलाचा काय मुलगा वगैरे? एकच मुलगा होता. कसं काय वारला तो? मेंदूत पाणी नव्हतं. लय पैसा घातला वावर विकून घातला. म्हणजे तुम्हाला शेती होती? तरी नाही का तुम्हाला? एक मुलगी मुलगी काय करते मुलगी? ती शेती बघून दिली आम्ही. शेती म्हणजे लग्न झालं का? हा 2 मुली आता एक मुलगा. बरं. तुम्ही दोघंच जण राहता हा का? आम्ही दोघंच आहे. जेवणाचं हा? खायचं प्यायचं काय मग? सगळं शेतीत आपलं मंजुरी करायची कोणाची जायची. कोणाच्या इथं जायचं मजुरी करायची? हा त्याचं कुडी देऊन पाडायचं. आता काही राहिलंच नाही. शेती काय विकली? शेतीच नाही राहिली. We came across a family where the sole breadwinner had injured his ribs and is bedridden since the last 4 months. They had spent all their savings on treatment and are now neck deep in debt. आम्ही 20 जण आहे आमच्या गावामध्ये. क्या क्या? मतलब जो आत्महत्या करते ना। अभी इस गांव में नहीं, ये गांव में नहीं हुआ। अभी तक नहीं हो गए। आजू बाजू में हुआ है? आजू बाजू में बहुत है, बहुत है। हाँ, बीड जिले में बहुत आत्महत्या। किस लिए करते हैं लोग? ये सावकारी कर्ज, बैंक का कर्ज, बारिश नहीं तो कर्ज फिरता नहीं, उसके वास्ते वो आत्महत्या करते हैं। जानवर को खाने का नहीं, पीने का पानी नहीं, खाने का नहीं, बैंक का कर्ज, इसके वास्ते आत्महत्या करते हैं। पिकं काय होतं आपल्याकडे जर पाणी असेल तर? गवार बरेच, बाकी काय नाही. व्यवसाय काय अजून म्हणजे शेती व्यतिरिक्त? बाकी काय नाही, फक्त शेती. बरं काही कर्ज वगैरे आहे का आपलं? हो, कर्ज आहे. मग सावकारी आहे का? सावकारी किती आहे? 2-2.5 लाख. 2.5 लाख आहेत लोक तुम्हाला मदत करणारे, फक्त तुमच्यापर्यंत पोहोचते नाही. काय करते ते तर काय करते एक लोक आहेत का? तुमच्यापर्यंत पोहोचणार कसं असं आहे ना? माहिती झाल्याशी तर कसं काय नाही बरोबर आहे. पोहोचलो म्हणून मग तुम्हाला माहिती असे झाली. दिवस नाही नाही राहत, सरतील दिवस काय नाही राहतात नाही का बेकार काय? राहिलेत, नाही यंदा लय बेकार राहिलेत. नाही राहत दिवस हे. नाही अहो घरात तेल आहे तर घेत नाही, बाजार नाही, सहसा नाही घरात किती विषय सोपं असतं ते. काय खातो काय आमच्या जीवाला माहिती, मात्र हे खरं नाही अवघड आहे.
पाऊस पडला ना अडचणी काय नाही, धान्य होतं खायला, निदान खर्चाची अडचणी नाही, धान्याचं नाही, सगळं शिकवताना वावरात हायवे सगळं माणूस कष्ट करून त्याच्यात काही जर परापत नाही दरवर्षी असं चालू 5 वर्ष जास्त जास्त 4 लेकर सांभाळा मी घरात मी तर घरात राहणार कामाला गेले असते मला ते लेकर पुढे उन्हात न्यावं सारे म्हणजे ही परिस्थिती झाली आणि धीर सोडायचा नाही. धीर आम्ही काय नाही बाया माणूस तर काय नाही पण ते कोणी माणसाची काळजी पडते कर्ज झाल्या माणूस काय होतं खरं ना आत्महत्या की काय करायचं असं विचार हे येतो मला पोरून बापल्या कसं कर पण त्याचा जोडधंदा असावा नाही तर शेतीवर काय जेवण नाही राहिलं जगायचं जोडधंदा नसतात मग अवघड आहे जोडधंदा नाही काय नाही त्या शेतीवर अडाणी असल्यामुळे सारं घर मग असं म्हणे अडाणी घर वायाला जाईल त्याच्यातले काय ते काही उपयोग नाही. नोकरदार असावा नाही तर काहीतरी काय जे बाया तुमच्या जेवणाची काय सोय आता तुम्ही एवढे येतात जेवण बिवण आम्ही आता आहे थांबलेले आहे. सॉल्यूशन कैसे मिलेगा? सोल्यूशन क्या है था वो सरकार का तो मदद अपूरी है और बारिश नहीं तो कुछ उत्पन्न नहीं होता इधर. क्या करेंगे, कुछ तो करना पड़ेगा ना पेड़ भरने के लिए. गांव में बारिश रहती तो गांव में सब साथ रहते हैं. We started with the purpose of serving people who needed immediate help, but at the end, we realized almost everybody needed help. Worse, the poorest of the poor no longer lived in the villages. They had left for the cities, giving up on agriculture, the only occupation they ever knew of. We realized how grain not only gambles with the finances of poor farmers, but mutilates health, marriage, social status, education, and almost every other facet of their existence. We return helpless and deeply humbled, having witnessed the worst that our fellow human beings can ever go through.